समोसा दाबेली बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे, थोडंसं मीठ आणि अगदी थोडासा ओवा घ्यायचा आहे आणि तो हाताने क्रश करून टाकायचा त्याच्यामध्ये आणि 2 चमचे तेल घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक गोळा तयार करायचा आहे। आता ह्या गोळ्याला थोडंसं तेल लावून ह्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे। आता इथे समोश्यासाठी भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरा, 1 चमचा धने थोडे हाताने क्रश करून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घालायचे आहे आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया। इथे 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये घालून ह्याला थोडंसं परतून घेऊया। आणि आता ह्याच्यामध्ये 4 बटाटे बॉईल करून घेतले होते, ते आता हे मॅश करून ह्याच्यामध्ये घालून ह्याला मिक्स करून घेऊया। 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि आता ह्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। समोस्याची भाजी तयार झालेली आहे आणि आता गॅस बंद करून घेऊया। इथे आपण अर्ध्या तासासाठी पीठ मळून ठेवलेलं होतं, आता त्याला हलक्या हाताने मळून त्याचा एक गोळा करून घेऊन ह्याची एक चपाती लाटायची आहे। अशाच प्रकारे आपल्याला ही दुसरीही चपाती लाटून घ्यायची आहे। लाटलेल्या चपातीवर थोडंसं तेल लावून घेऊया। आता हाताने पसरून घ्यायचं याला थोडंसं आणि त्याच्यावर थोडासा मैदा टाकायचा आहे आणि त्याच्यावर जी दुसरी चपाती लाटलेली होती ती त्याच्यावर टाकून घेऊया आणि याला हलक्या हाताने लाटून घेऊया। आता ही चपाती पॅनमध्ये टाकून दोन्ही साईडनी 15-15 सेकंदासाठी सेकून घेऊया। आता ह्या चपातीचे कट करून 4 भाग करायचे आहेत। इथे एका वाटीमध्ये 1 चमचा मैदा आणि थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करायची आहे। इथे आपण त्रिकोण तयार करून घेतलेले होते, त्याची एक साईड फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावर मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर जी दुसरी साईड आहे ती त्याच्यावर चिपकवून ह्याचा एक समोसाचा आकार तयार करायचा आहे। आणि आता ह्याच्यामध्ये जी आपण भाजी तयार केली होती ती टाकून ह्याला दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे। आणि आता हा समोसा तयार झालेला आहे। कढईत तेल गरम करत ठेवलेला आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे। आता याच्यामध्ये समोसे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत।